शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील अल्पवयीन आदिवासी मुलीची हत्या करण्यात आली. हत्या करणाऱ्या नररामाला न्यायालयात जलद गतीने खटला चालवून फाशी देण्यात यावी या मागणी करीत सारंगखेडा तालुक्यात बिल्ल समाज विकास मंचाच्या वतीने धरणे आंदोलन करीत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्यात अल्पवयीन मुली व महिलांवर अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. या घटनेच्या निषेधार्थ सरकारने गांभीर्याने घेऊन अशा नररामांना न्यायालयात जलद गतीने खटला चालवून फाशीची शिक्षा देण्यात यावी, पीडितांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती बिल्ल समाज विकास मंचाच्या वतीने शासनाला करण्यात आली आहे. या प्रसंगी बिल्ल विकास मंचाचे दीपक खैरे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्याम सनेर, महेंद्र मालचे, अशोक सोनवणे, भरत मालचे, राम मोरे, रामभाऊ मालचे, चंद्रकांत सोनवणे, हिराबाई आहिरे, सोनीबाई मालचे सह आदी उपस्थित होते. महिलांवर अत्याचार करणारा आरोपीला गोष्टीची दखल घेतली पाहिजे राज्य शासनाने, केंद्र शासनाने. जो ओबीसी, आदिवासी, दलित, बहुजन या समाजावर ज्या महिलांवर आज सुरक्षित नाहीत, पुरुषही सुरक्षित नाहीत, समाज सुरक्षित नाहीत, याची दखल सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घेतली पाहिजे. ती केंद्रानेही घेतली पाहिजे, ग्रहमंत्रीनेही घेतली पाहिजे. कारण आज बहुजन समाज हा सुद्धा सुरक्षित नाहीत, आदिवासी समाज सुरक्षित नाहीत, ओबीसी नाही, दलित नाही. आणि आज ज्या महाराष्ट्रात आपण सांगतो महाराष्ट्र हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा महाराष्ट्र आहे, अशी अनेक संत महापुरुषांची परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे. परंतु आज या बघता या 15 दिवसाच्या घटनात महाराष्ट्रात ज्या झालेली घटना आहे ही माणुसकीला काडीमा फासणारी घटना आहे. पण जी घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी, अतिशय संतापजनक आहे. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये या घटनेचा तो पडसाद पडतो आहे. खऱ्या अर्थानं त्या मुलीला न्याय देण्यासाठी आज शिंदखेडा तालुक्यातील हे आमचे सर्व आदिवासी बांधवांनी ह्या ठिकाणी जे उपोषण केलेलं आहे, जे आंदोलन केलेलं आहे, त्या आंदोलनाला मी सर्वात प्रथम पाठिंबा देण्यासाठी आज आलो आहे. आज देशामध्ये ज्या ज्या ह्या बलात्काराच्या घटना घडत आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांना न्याय दिला जात आहे त्याच धर्तीवर या घटनेकडे सुद्धा बघावं आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी ही संपूर्ण मागणी उत्तर महाराष्ट्रातून होत आहे. मी देखील काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून सरकारला विनंती करेन की ही जी सारंगखेड्याची घटना आहे आणि त्याच्यामध्ये जो आरोपी आहे त्याला आपण फाशी देण्यासाठी एक फास्ट ट्रॅक कोर्टाद्वारे या घटनेकडे पाहिलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही देखील त्या सर्व समाज बांधवांच्या सोबत आहोत. त्या घटनेला आमचं पूर्ण